Yes, good afternoon. Am I audible to you? आवाज येतोय का रे? Yes. Okay, very good. Okay, so I think आपण कंपोजिशन पर्यंत काल कंप्लीट केलेलं, जो पूर्ण मॅथमॅटिक्सचा पार्ट होता तोपर्यंत. आता आपण नवीन पार्ट स्टार्ट करणार आहोत आणि तो पार्ट म्हणजे एनर्जी ऑफ अ पार्टिकल परफॉर्मिंग SHM. So how many of you able to give me the answer of रिझल्टंटचा जो आपण आन्सर काढलेला रिझल्टंट एम्प्लिट्यूडचा, व्हॉट इज द आन्सर इन द कंपोजिशन पार्ट? व्हॉट इज द आन्सर? Yes, tell me fast. What is the answer of resultant amplitude? What is the सांगा रे, resultant amplitude चा आन्सर काय होता ते? बोर्ड दिसतोय का? व्हाईट बोर्ड, ब्लॅक बोर्ड दिसतोय का तुम्हाला? Yes or no? तनिष? Yes, sir. ओके, ठीक आहे. सो रिझल्टंट एम्प्लिट्यूड बघा काय होतं, R इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर प्लस 2A1 A2 cos phi1 minus phi2, बरोबर? ओके, सो दैट वाज द पार्ट रिलेटेड टू रिझल्टंट amplitude. Now let's see very important concept. Two important concept आहे. Energy of a particle performing SHM. So write down the heading. खूप important आहे. Energy of particle performing SHM. SHM म्हणजे simple harmonic motion. Now how many of you able to give me the thing की किती कोणाकोणाला कुठली एनर्जी असू शकते एखादी पार्टिकल SHM करतोय म्हणजे सिंपल हार्मोनिक मोशन? तर कॅन यू प्लीज लेट मी नो व्हॉट इज द what kind of energy associated with that particle? फर्स्ट वन, मला एक गोष्ट सांगा की एक जर पार्टिकल आपला मीन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन पर्यंत जातोय तर इट हॅज कायनेटिक एनर्जी, कारण इथपर्यंत म्हणजे मध्ये इथे तर कायनेटिक एनर्जी 0 होईल. बट इफ यू सी, आय एम सेइंग की इट हॅज अ वेलॉसिटी त्याला होती. आपण एक पार्टिकल या मीन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन पर्यंत पाठवत असू तर एक गोष्ट आपल्याला जाणवते का की या ज्या पार्टिकल आहे याला वेलॉसिटी आलेली होती. आणि जर वेलॉसिटी येते तर कोणती एनर्जी असेल आपल्याकडे सांगा? Kinetic एनर्जी. व्हेरी गुड. सो कायनेटिक एनर्जी आपल्याला आली, बरोबर. दुसरी म्हणजे पहिली कायनेटिक एनर्जी झाली. दुसरी, जर मी म्हणतोय की मीन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन पर्यंत जर पार्टिकल मूव्ह होतोय and if it is moving then it changes its position or it get displaced, and if it is getting displaced, what kind of energy? It changes its position, then what kind of energy it has? Yes, Devraj, what kind of energy? Yes, very good. Potential energy. So second one, potential energy. Now if I ask for the total, that is the sum of potential plus kinetic energy is nothing but the total energy. So we need to see the derivation. आपल्याला याचे डेरिवेशन्स बघितले पाहिजे. सो आज आपला टास्क असेल की कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी आणि टोटल एनर्जी याचं आपण एक डेरिवेशन मॅथमॅटिकल फॉर्म्स आपण बघणार आहोत. इज इट क्लियर? Okay, so let's start with the first energy, that is kinetic energy. Then we will move towards the potential and then total. Okay. Now सगळ्यात आधी परत एकदा मी एक्सप्लेन करतो की कायनेटिक एनर्जी काय येते, कारण इट हॅज वेलॉसिटी. why potential energy comes into the picture? Because it has displacement. And what is total? Total is nothing but the kinetic energy plus potential energy. Now let's start with the first kind of energy, that is kinetic energy. So don't worry. Kinetic energy. Now kinetic energy. बघा, सिंपल, एक पार्टिकल आहे, ही O ही त्याची कुठली पोझिशन आहे? सपोज मीन पोझिशन आहे. मीन म्हणजे काय? जिथून टू अँड फ्रो स्टार्ट होते मोशनची ती म्हणजे मीन पोझिशन. आफ्टर दॅट मीन पोझिशन, सपोज इट गेट डिस्प्लेस्ड
बाय डिस्टन्स x. सपोज ही बॉडी आपण इथे मी एक नाव दिला P हा पॉइंट, या P या पॉइंट पर्यंत आपण ती बॉडी डिस्प्लेस केली. So if it is displacing, if it is just trying to change the position, मग काय होईल रे, त्याला 100% वेलोसिटी आलेली असेल. Yes or no? Yes, Aditya, am I right? Sakshi, if the body changes its position, it has velocity. And what is the formula of velocity? दोन फॉर्म्युले होते, काय होते, प्लस और माइनस ओमेगा स्क्वेअर रूट ऑफ a square minus x square. Yes or no? Velocity of a body performing SHM. आपण सगळ्यात आधी बघितलेला velocity चा formula. The body velocity of a body that performing SHM. So ही झाली velocity. Is it clear? Now if the velocity is like this, then we know that आपल्याला काय माहिती आहे रे, याच्यात x म्हणजे काय तुमचा, x is the displacement. लक्षात ठेवा. A म्हणजे काय, A means your amplitude, right? एकदम सिंपल आहे. Now let me know what is the formula for kinetic energy. Kinetic energy चा formula half m into काय असतो रे तनिष्क, half m into v square. Very good. Now I am putting the value of v. So m plus or minus जरी असेल तरी ओमेगा स्क्वेअर into bracket a square minus x square. तुम्ही याचा स्क्वेअर केला या स्क्वेअर रूट निघून जाईल, बट हा राहील कारण v चा स्क्वेअर आहे ना, आणि v म्हणजे काय, v म्हणजे प्लस और माइनस ओमेगा स्क्वेअर रूट ऑफ x square minus x square. Now what you are doing, you are just making the square. So if you are making the square, then the omega square will be there, and this a square minus x square, that square root goes off. So if you solve this, then you are getting this kind of answer. Okay, is it clear? Are you getting my point? Now see, what is omega square? Yes. Okay, ठीक है. What is omega square? Omega square is equals to not square root. It's like k by m. So m omega square is equals to k. Yes or no? So instead of m omega square, can I put k value over here? So I'm just putting k into bracket a square minus x square, and this is the expression of, yes, everyone see over here, expression of kinetic energy of a body performing what? SHM, performing simple harmonic motion. Okay, Sakshi, is there any doubt? Devraj, we are just discussing the solution for the, or expression for the kinetic energy. So in terms of k, we are getting half into k into h square minus x square. In terms of m omega square, I am getting half m omega square a square minus x square. As simple as that. Okay, so just write down these things. लिहून घ्या. नंतर आपण बघू. आता जर तुम्ही सिंपल गोष्ट, what happened to the x if we are at extreme position? See over here. Suppose this is your mean position and this is your extreme position. Now at extreme position x is equals to a, because आपल्याला माहित आहे mean position पासूनचं largest distance म्हणजे extreme position, म्हणजेच त्याची amplitude. So x is equals to a जर मी पुट केलं यामध्ये, तर कायनेटिक एनर्जी 0 आहे, आणि असं पण आपल्याला समजतंय कारण एक्स्ट्रीम पोझिशनला, ही एक्स्ट्रीम नाहीये, बट एक्स्ट्रीम पोझिशनला काय असतं, वेलोसिटी किती असते 0, आणि असं पण आपण जर हाफ mv स्क्वेअर यूज केला तरी पण कायनेटिक एनर्जी 0 होईल. आणि या पण इक्वेशन मध्ये आपल्याला असं समजतंय की जर मी एक्स्ट्रीम पोझिशन कॅल्क्युलेट केले तर एक्स्ट्रीम पोझिशनला कायनेटिक एनर्जी काय होईल, at extreme position the kinetic energy will be 0 because x is equals to a at extreme position. समजलं का साक्षी, आदित्य, देवराज, समजलं का आपण काय केलं ते? एक्स्ट्रीम पोझिशन साठी आपण फक्त कायनेटिक एनर्जी, ओके. सो सिंपल आहे एकदम, काही नाहीये. एकदा बघा पूर्ण प्रॉपरली, 2 मिनिटं.
झालं की सांगा. Okay, so kinetic energy concern is over. Now let's move to the next kind of energy, that is potential energy. Okay, potential energy म्हणजे काय तुम्हाला सांगितलं आहे. कशी काय potential energy? Potential energy when you change the position म्हणजे काय, जर जिथे जिथे डिस्प्लेसमेंट आली तिथे तिथे पोटेन्शियल एनर्जी येईल. जर सपोज ही एक तुमची पोझिशन आहे, जर तुम्ही सपोज या हाईटला वरती गेलात, एक्स या एवढ्या हाईटला वरती गेलात, तर पोटेन्शियल एनर्जी इज नथिंग बट डी काही तुमची mgh किंवा mgx. आपण हे बघितलेलं होतं mgx. नाउ यामध्ये पोटेन्शियल एनर्जी काय असतं? सिंपल गोष्ट इथे we discussed already the work done आणि एनर्जी हे सेमच आहेत ना. आपण आधी पण बघितलं वर्क डन चं तुम्ही बघितलं युनिट तर जूल आहे आणि एनर्जीचं युनिट पण जूल आहे. सो वर्क डन अँड एनर्जीज आर सिमिलर. सो एक्सटर्नल वर्क डन जर काढलं तर तुम्हाला ती एनर्जी ते पुढे तेवढे डिस्प्लेस होण्यासाठी किती एनर्जी लागली that you got. Okay, so for that purpose you have to use that concept of restoring force. What is the formula of restoring force? Yes, what is the formula of restoring force? F is equals to minus k into x. F is equals to minus kx into x. And what is the formula for work done? ये समझते हैं क्या? Work done का formula क्या है? Yes, Sakshi. What is the formula for work done? Work done is nothing but the force into displacement. Now here displacement is very small, so I am just writing minus x because instead of small I am saying I'm total instead of total work done I'm saying ki small work done dw is equals to f into minus dx. Why minus dx? Because these things that displacement is in opposite direction. So instead of f I'm just putting kx, so minus kx into minus dx. So it will be kx into dx. Are you getting? Now for total work done, that is total sum of work done, what I should do? Integration. Integration येते का रे? What is the integration, Aditya? Integration of dw. What is the integration of dw? Integration of dw is equal to integration of kx into dx. Integration of dw is w, that k is constant, integration of x dx. So w is equal to k is constant x square divided by 2. Are you getting my point? Yes or no? If you find the integration कसं करतात? x raised to n dx असं असेल तर काय असतं? X raised to n plus 1 divided by n plus 1. Similarly, x raised to 1 dx, x raised to 2 divided by 2. Why I took this? Because work done and energy are of, you can conclude it as a same. F is equal to minus kx, that dx will be minus dx dx, then kx dx, then dw is equal to integration of kx dx, w is equal to k into bracket, k into integration of x dx. Integration of x dx is x raised to n plus 1 divided by n plus 1. Similarly, x raised to 1 plus 1 divided by n plus 1. That w is equals to k into that. So that's why potential energy half I'm taking constant, half into kx square. Is it clear? Yes, सांगा रे मला बरोबर आहे का? सांगा. नंतर मी तुम्हाला दोघांचे पण वेगळ्या फॉर्म मध्ये पण हे काढून दाखवणार आहे. बट इथपर्यंत समजलं का सांगा. Okay, very good. Now after potential energy we will move towards the another form of K and P. ठीक है, आपण दुसऱ्या फॉर्म मध्ये जाऊया. Kinetic energy is nothing but half mv square. Now we know x is equal to काय होता आपला a sin omega t plus phi. v काय झालेला a omega cos of
ओमेगा टी प्लस फाय हे माहित होतं आपल्याला. सो v ची व्हॅल्यू मी इथे पुट करतो हाफ इंटू m इंटू a स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर cos square omega t plus phi. This is the value of kinetic energy. Is it clear? Okay. Then m omega square is nothing but k. So I am putting a square k into bracket cos square omega t plus phi. Just write down this also. Another form. समजतंय का रे ते हे देवराज साक्षी समजतंय का? नीट बघा आपण v चा फॉर्म्युला कुठनं काढला हा आपण हा आधी पण एक प्रूव्ह केलेला बघा. जस्ट चेक करा. Is it clear? Aditya? Okay. Now आपण कायनेटिक एनर्जी झाली पोटेन्शियल एनर्जी कडे येऊया. काय होता पोटेन्शियल एनर्जी आता फॉर्म्युला आपण फाइंड आउट करा. पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू हाफ इनटू k इनटू x स्क्वेअर. Right? Half into k into x square. Now what is x? X is this one. Half into k into a square sine square यस एकदा चेक करून घ्या. आपण कुठपर्यंत होतो पोटेन्शियल एनर्जी पर्यंत आपण डिस्कस केला. आपण फक्त x चा फॉर्म्युला x ची व्हॅल्यू इथे पुट केली बाकी काही केलं नाहीये. मी दोन वेगवेगळे फॉर्म मध्ये तुम्हाला जर फेज अँगल वगैरे दिला असेल तर किंवा फेज दिला असेल तर कसं कॅल्क्युलेट करायचं त्यासाठी मी हे सगळं सांगितलंय. ओके. सो बघून घ्या एकदा पूर्ण टोटल एनर्जी आपण मग काढूया. पहिले आपण कायनेटिक एनर्जी काढली त्याच्यानंतर आपण पोटेन्शियल एनर्जी काढली. पोटेन्शियल एनर्जी नंतर आपण टोटल एनर्जी काढली नाही पण पोटेन्शियल आणि कायनेटिक एनर्जीचे दोन्ही पण फॉर्म लिहून घेतले. ओके. इज देयर एनी डाऊट? जस्ट चेक पूर्ण हे लिहून घ्या लास्ट वाला पार्ट. ठीक आहे.
आता आपण नेक्स्ट पार्ट कडे जाऊया, तो म्हणजे टोटल एनर्जी. आता मला सांगा रे, आपण टोटल एनर्जी, टोटल मेकॅनिकल एनर्जी, व्हॉट इज टोटल एनर्जी? Total energy is nothing but the sum of potential energy and kinetic energy. Are you getting my point? Total energy. ठीक आहे. Now see over here. किंवा के प्लस पी असं पण लिहू शकतो आपण बघा. हाफ इंटू के इथे लिहितो आधी, पी इथे लिहितो, हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर प्लस हाफ इंटू k or else we can put m omega square x square. जर मी ऍड केलं तर मला काय भेटलं रे? हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, मी प्रत्येकाला ब्रॅकेट घेतो, हाफ एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस हाफ एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर, याला हा गेला, सो हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, दॅट विल बी द टोटल एनर्जी. सिमिलरली यालाच आपण हाफ एम ओमेगा स्क्वेअर ला के ने रिप्रेझेंट केलं, हाफ के ए स्क्वेअर इज द टोटल एनर्जी. दिस इज द टोटल एनर्जी. टोटल एनर्जी म्हणजे समेशन ऑफ पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी. सिंपल आहे. अजून पण मी तुम्हाला फॉर्म दाखवतो त्याचे, मग आपण बघूया की कशाला प्रोपोर्शनल आहे ते टोटल एनर्जी. बट बिफोर दॅट किती इझी आहे बघा हे. सो तुम्हाला फक्त कायनेटिक एनर्जी पहिले काढायची आहे, मग पोटेन्शियल एनर्जी काढायची आहे. दोघांचे ऍड करायचे फक्त. ऍड केल्यावर एक साइन जर गेला एम ओमेगा स्क्वेअरचा की एक के टाका आणि आन्सर येऊन जायचं, हाफ के ए स्क्वेअर विल द टोटल एनर्जी. इज इट क्लियर? हे झालं का रे देवराज? Sakshi, have you completed total energy? ओके, जर टोटल एनर्जी झाला, अच्छा यस यस, मी पाठवतो, एक थोड्या वेळात पाठवतो, कारण विसरलो बाहेर असल्यामुळे. सो आय विल शेअर द क्वेश्चन पेपर ऑफ ड्युअल नेचर. ओके, तुम्ही तो प्रॅक्टिस नको, मी एक्झाम म्हणूनच सॉल्व्ह केला, वेळ भेटला तरी पण चालेल, आजच पाठवतो. ओके, नाउ what I will do, for this I am also write what is the maximum velocity, what is the value of maximum velocity, m into a omega bracket square. Can I write like this? Because a square omega square I just put in the bracket and I'm just putting and I'm just writing a into a omega bracket square. So the answer will be half into m into a omega means what? A omega, that is v max bracket square. समजतंय का रे? v max कसं काय आलं? कारण हाफ m a omega म्हणजे v max, maximum velocity. Is it clear? So that is the v max bracket square or v max square. So if the maximum velocity is given, you should write that total energy is equal to half into m into v max square. Okay, as simple as that. Right? Difficult nahi hai. Now let's move to the next part of this.
हाफ इंटू m इंटू 4 पाय स्क्वेअर n स्क्वेअर a स्क्वेअर याला हा गेला तुमचा आन्सर काय आलं 2 हाला 2 येईल 2m पाय स्क्वेअर n स्क्वेअर a स्क्वेअर आर यू गेटिंग माय पॉइंट सो याला जर तुम्ही n म्हणजे आपल्याला माहित आहे n इज नथिंग बट दी 1 अपॉन टाइम पिरियड फ्रिक्वेन्सी इज 1 अपॉन टाइम पिरियड सो 2m पाय स्क्वेअर 1 अपॉन टाइम पिरियड t स्क्वेअर असा आला आणि हा a स्क्वेअर so from that you can easily write the total energy is directly proportional to square of amplitude बघा काय म्हणतोय मी the total energy is directly proportional to square of amplitude then force constant बघा काय म्हणतोय force constant then mass आहे so mass of a particle mass of total energy कशावर डिपेंड असते mass of a particle and square of frequency this is directly proportional are you getting my point directly proportional पहिला काय आहे square of amplitude दूसरा है mass of particle force constant square of frequency or else you can say it is inversely proportional to what yes Devraj what is inversely proportional कोणाला inversely proportional to time square of time period बरोबर ना इथे inversely proportional दिसतं so square of time period बघा एकदा हे पूर्ण लिहून घ्या इथे so that तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे हा तुम्हाला खूप विचारतो ना find out the total energy equation expression for the total energy expression for the particular kinetic energy expression for the potential energy okay so just let me know after completing मग आपण कंडिशन बघूया क्वेश्चन बघूया मग कंडिशन इक्वेशन बघूया आणि मग कंडिशन्स बघूया ठीक आहे हे झालं का रे आदित्य साक्षी झालं की सांगा साक्षी झालं का ठीक आहे एनिवे आता आपण बघूया ह्याच्या पुढचा पार्ट हे बघितला ना समजला स्क्वेअर ऑफ कशाला प्रोपोर्शनल आहे इथे या इक्वेशन मधनं समजतंय बघा डायरेक्टली प्रोपोर्शनल टू m directly proportional to square of frequency and directly proportional to square of amplitude okay now let's move towards the next part क्वेश्चन असा आहे बघा डोक्यात लावायचा क्वेश्चन आहे तुमच्यासाठी 2 मिनिटं थांबेन या क्वेश्चन साठी पण तुम्ही सॉल्व करा ट्राय करा सॉल्व करायचं द क्वेश्चन इज find the position of a particle find स्क्रीन दिसते का रे position of a particle performing SHM if kinetic energy and potential energy at that point are equal if potential energy and kinetic energy at that point are
वर आर इक्वल तुम्हाला काय करायचं आहे, एखादा पार्टिकल आहे त्याची कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी इक्वल असणारा तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. बघा सिंपल एकदम. त्यांनी काय सांगितलंय की you have to find the position of a particle performing SHM at that point. Kinetic energy is equal to potential energy. एकदम सिंपल गोष्ट आहे. तुम्ही एकच गोष्ट करा, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. आपण जी दोन इक्वेशन काढली आता कोणती होती, कायनेटिक एनर्जीचं काय होतं, कायनेटिक एनर्जी इज हाफ इंटू एम इंटू ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस एक्स square, and this is half into m into x square. Just try to find the x in terms of a over here. Are you getting my point? x आणि a चा आन्सर काढण्याचा ट्राय करा. बघा येतं का आन्सर, x आणि a चा आन्सर ट्राय करा काढण्याचा, सो दॅट ऍटलीस्ट यू कम अक्रॉस की काय तुम्हाला विचारलंय. सिंपल हा सिम्प्लिफाय करायला आता. बघा क्वेश्चन काय, फाइंड द पोझिशन ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM if potential energy and kinetic energy at that points are equal. So now I am just doing like half m omega square a square minus half into m into omega square x square. Is it clear? ठीक है, is equals to half into m into x square. Okay. आता बघा मला सांगा काय येईल. हे जर तुम्ही इक्वल दाखवलंय तर तुम्हाला x चा आन्सर एक भेटून जाईल, हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर असतो इथे, हाफ के सो एम ओमेगा स्क्वेअर. हे मी इथे घेऊन येतो, काय होईल सांगा, हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर इज इक्वल्स टू हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस हा इथे गेल्यावर प्लस होईल हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. म्हणजे 2 हे झालं, हे 2 झाल्यावर काय होईल, हाफ ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर हा गेला हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. एम ओमेगा स्क्वेअरला एम ओमेगा स्क्वेअर गेला, एक्स इज इक्वल्स टू ए डिवाइड बाय √2 प्लस और मायनस ए फक्त. सो एक्स चा आन्सर काय आलं, ए डिवाइड बाय √2. बघा ह्याचा स्क्वेअर रूट काढून टाकला तर हा ए होईल आणि हा √2 होऊन जाईल. सो युअर आन्सर विल बी, कोणता असा कोणती पोझिशन आहे ती, फाइंड पोझिशन म्हटलंय म्हणजे एक्स व्हॅल्यू विचारले, एक्स इज इक्वल टू प्लस और मायनस ए डिवाइड बाय √2. दिस इज द पोझिशन ऑफ एक्स. कोणाची पोझिशन, एक्स ची पोझिशन आहे. एक्स, एक्स म्हणजे कोण, तो बॉडी जो पार्टिकल SHM परफॉर्म करतोय तो. ओके, समजलं का हे? यस देवराज, साक्षी, आदित्य, समजलं का? चेक करून सांगा मला. चेक करा, क्वेश्चन चेक करा आणि आन्सर मध्ये कुठे काय डाऊट असेल तर मला विचारा. त्यांनी काय सांगितलंय, P आणि P इक्वल आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला यू हॅव टू जस्ट फाइंड आउट the value of the position, that is you have to find out the x value. Okay, okay, very good. हे झालं तुमचा एक क्वेश्चन. आता मी कंडिशन्स तुम्हाला सांगतो, सिंपल कंडिशन आहे. त्यांनी विचारलंय काय, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी किती असेल जेव्हा तुमची पार्टिकल मीन पोझिशनला असेल. मीन पोझिशन आणि दुसरी केस आहे तुमचा जो पार्टिकल आहे तो एक्स्ट्रीम पोझिशनला असेल. काय विचारलं त्यांनी, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी किती असेल तेव्हा तुमचा पार्टिकल मीन पोझिशनला असेल आणि एक्स्ट्रीम पोझिशनला असेल. सो सगळ्यात आधी मी इथे लिहितो कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला, हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. मीन पोझिशनला काय असतो, एक्स इज इक्वल टू 0 असतो. जर एक्स इज इक्वल टू 0 पुट केला तर कायनेटिक एनर्जी काय, हाफ इंटू एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर.
आर यू गेटिंग माय पॉइंट? एक्स च्या जागी 0 पुट केला तो a स्क्वेअर मायनस 0 झाला. सो हाफ इंटू m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर. दिस इज द फर्स्ट कंडिशन. नाउ लेट्स मूव टू द एक्सट्रीम पोझिशन. एक्सट्रीम पोझिशन मध्ये मी काय सांगितलं, x इज इक्वल टू काय असतो, a असतो, कारण मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट असते. त्या पोझिशनला काय येईल की कायनेटिक एनर्जी हाफ m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर मायनस x च्या जागी मी a पुट केला a स्क्वेअर. सो आन्सर विल बी 0. सो कायनेटिक एनर्जी ॲट एक्सट्रीम पोझिशन, म्हणून तर ती बघा तिथून बॉडी परत मागे येते ना. सपोज आता पेंडुलमचं एक्झाम्पल घ्या. पेंडुलम इथे जेव्हा एक्सट्रीम पोझिशनला येतो तिथून परत मागे यायला स्टार्ट होतो ना, कारण का इथे वेलॉसिटी किती झालेली असते, 0. म्हणजेच कायनेटिक एनर्जी काय झालेली असते, 0 असते. ओके, हा झाला पहिला कायनेटिक एनर्जीसाठी. आता मी दुसरा मार्कर यूज करतो पिंक कलरचा, तो म्हणजे पोटेन्शियल एनर्जीसाठी. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला पहिला लिहून घ्या. पोटेन्शियल एनर्जीचा काय आहे, हाफ इंटू के इंटू एक्स स्क्वेअर. मीन पोझिशनला काय असतं, ऍट मीन पोझिशन काय असतो रे, यस देवराज, एक्स ची व्हॅल्यू किती असते, 0 असते, बरोबर ना. सो तुमची पोटेन्शियल एनर्जी काय आहे, हाफ इंटू के इंटू 0 स्क्वेअर, म्हणजे आन्सर 0 जूल. दुसरा आहे एक्स्ट्रीम पोझिशन. एक्स्ट्रीम पोझिशन, एक्स्ट्रीम पोझिशनला एक्स काय असतो रे, ए असतो. सो पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल्स टू हाफ इंटू के इंटू ए स्क्वेअर, कारण एक्स्ट्रीम पोझिशनला एक्स इज इक्वल्स टू ए. आणि तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुम्हाला समजेल की एक्स्ट्रीम पोझिशनला कायनेटिक एनर्जी 0 आहे, बट पोटेन्शियल एनर्जी मॅक्स आहे. मीन पोझिशनला कायनेटिक एनर्जी मॅक्स आहे, बट पोटेन्शियल एनर्जी 0 आहे. म्हणजेच टोटल एनर्जी जी आहे ती कॉन्स्टंट आहे. एकीकडे कोणत्या पण ठिकाणी बघितलं तर टोटल एनर्जी असते, जी टोटल एनर्जी कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, ती दोन्हीकडे पण कॉन्स्टंट आहे. एकदा त्याची पूर्ण व्हॅल्यू कायनेटिक एनर्जी वाली घेऊन टाकते, एकदा त्याची पूर्ण व्हॅल्यू पोटेन्शियल एनर्जी वाली घेऊन टाकते. इज इट क्लिअर? बघा हे मी काय सांगितलं ते समजलं. हे केसेस आहे ना, केसेस. मीन पोझिशनला एक्स काय असतो तेव्हा कायनेटिक, हा सगळा जो पार्ट आहे तो कायनेटिक एनर्जीचा आहे, आणि हा जो पिंक सगळा लिहिलेला आहे तो म्हणजे पोटेन्शियल एनर्जीचा आहे. So let's go to that part. झालं की सांगा रे. समजलं का रे? ओके, व्हेरी गुड. ओके, सो दिस इज अबाउट द केसेस. आपण बघा काय काय बघितलं, केस होते, त्याच्यानंतर हा एक क्वेश्चन बघितला जो थोडासा इम्पॉर्टंट पण आहे. नंतर टोटल एनर्जीचा एक फॉर्म्युला बघितला, काय होता तो बघितला. त्याच्यानंतर टोटल एनर्जी म्हणजे काय ते सांगितलं. इथे इथे काय कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी दुसरे फॉर्म मध्ये बघितले. पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय ते सांगितलं, कायनेटिक एनर्जीचं डेरिव्हेशन प्लस त्याचं बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केल्या. आता मी तुम्हाला एक क्वेश्चन देतो, सो ट्राय टू सॉल्व दिस क्वेश्चन. त्याच्या आधी आपण एक काम करूया, एक ग्राफ काढूया. सो मी हेडिंग लिहितो, द ग्राफ ऑफ के अँड पी व्हेरिएशन. ग्राफ ऑफ, तुम्हाला दिसेल ना बुक मध्ये पण, के अँड पी व्हेरिएशन. ठीक आहे, बघा ग्राफ कसा, तुमची मेन पोझिशन आहे.
हा एक ग्राफ असा आहे आणि याच बरोबर हा एक ग्राफ असा आहे. हे काय मला सांगतो बघा. आपण जर पकडलं तर कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम कुठे असते? हा तुमचा टीईचा ग्राफ आहे ना. कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम ही मीन पोझिशनला असते, बरोबर. कायनेटिक एनर्जी ही मॅक्सिमम कुठे असते? मीन पोझिशनला असते. आणि पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम कुठे असते? ही मॅक्सिमम अशी जशी वर जातात तसा मॅक्सिमम आहे. हा जो तुमचा ग्राफ आहे एनर्जीचा, राईट. हा जो आहे तो एनर्जीचा ग्राफ आहे. आता एनर्जीचा ग्राफ आपण जर बघितला तर जशी जशी वरती वाढेल तस तसं एनर्जी तुमची काय होईल? वाढत जाईल. इज इट क्लिअर? जशी एनर्जी वाढत जाईल तस तसे आपण म्हणू शकतो वरती मग एनर्जी मॅक्सिमम इकडे. मीन वाईल पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जीचा जर ग्राफ आपण हा प्लॉट केला तर पोटेन्शियल एनर्जी x इज इक्वल टू 0 हा तुम्हाला कुठे असतो? दॅट x इज इक्वल टू 0 वाला ग्राफ तुम्हाला मीन पोझिशनला असतो. ही तुमची मीन पोझिशन. सो मीन पोझिशनला x इज इक्वल टू 0 झाला म्हणून ही तुमचा पोटेन्शियल एनर्जी एकदम लोअर आहे. ही तुमची लोअर एनर्जी खालची, या लाईनवर बघितलं तर खालची लोअर एनर्जी, वरती तुमची मॅक्सिमम एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम ऍट द मीन पोझिशन and potential is maximum at the extreme position. Is it clear? समजलं का? Yes or no everyone? हा सांगा मला, समजलं का? बघा एकदम हा ग्राफ बघा, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन एकदा नीट बघा तो. आणि जर तुम्ही बघितलात, आपण बघितलं की पोटेन्शियल आणि कायनेटिक एनर्जी हाफ इथे होती E/2, हा तुमचा E/2 झाला. ठीक आहे. इथे इथे तुमची काय होते? कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. हे दोन पॉइंट आहे जे कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी आपण म्हणू शकतो. बघा एकदा ग्राफ पूर्ण बघून घ्या. एकदा ग्राफ पूर्ण बघून घ्या. ग्राफ पर्यंतच आज आपण करणार आहोत. मुलं पण नाहीत, एक्झाम्स काहीतरी आहे त्यांचे दोघांची. सो ग्राफ पर्यंत समजलं का मला सांगा. Yes. Tell me.
ओके गुड. ओके सो आज आपण इथपर्यंत थांबूया आणि नेक्स्ट क्लासला आपण न्यूमरिकल्स स्टार्ट करूया. ठीक आहे. आणि मग सिंपल पेंडुलम मला मग थोडंसं चॅप्टर राहिलाय. सो बाकी आजचा पार्ट एकदम इझी होता. जर तुम्ही प्रॉपरली केला तर लगेच इथेच तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे. ओके चला मग बाय बाय. हॅव अ गुड डे. समजलं ना रे बाकीच्यांना आज? साक्षी, देवराज, आदित्य समजलं ना हे?